नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणलेला धान्य माल उघड्यावर पडून खराब होत होता। याच वेळी व्यापाऱ्याचा माल शेडमध्ये असल्याने शेतकरी संतप्त होऊन तेथे वाद निर्माण झाले, यामुळे लिलाव प्रक्रिया काही काळ बंद ठेवावी लागली। बघूयात ही बातमी। दिवाळीच्या सुट्टीनंतर कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांनी धान्य माल विक्रीसाठी आणायला सुरुवात केली आहे। यात मका, सोयाबीन, बाजरी या मालाची बऱ्यापैकी आवक आहे। मात्र अवकाळी पावसाने शेतकऱ्याला मोठ्या आर्थिक नुकसानात टाकले असून आता बाजार समितीकडून तशीच वागणूक बळीराजाला मिळत आहे। नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीतील शेडमध्ये शेतकऱ्यांच्या धान्य माल ठेवायला जागा नसल्याने तो उघड्यावर ठेवावा लागत आहे। शेडमध्ये व्यापाऱ्यांचा धान्य माल असल्याने ही परिस्थिती उद्भवत आहे। अशा वेळेस शेतकऱ्यांच्या विक्रीस आणलेला माल खराब होत असल्याने लिलावाच्या वेळेस संतप्त शेतकऱ्यांमध्ये व बाजार समितीच्या प्रशासनात वाद निर्माण झाले। यावेळी बऱ्याच काळ लिलाव प्रक्रिया बंद ठेवण्यात आल्या होत्या। सभापती व सचिव हे बाजार समितीच्या शेडमध्ये आल्यानंतर देखील शेतकऱ्यांनी आपली मागणी धरून ठेवली होती। बाजार समितीच्या प्रशासनाने संतप्त शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु शेतकरी आपल्या मागणीवर ठाम होते। अखेर तणाव मिळाल्यानंतर लिलावास परत सुरुवात करण्यात आली। शुक्रवारपासून 3 दिवस लिलाव बंद असल्याचे जाहीर करण्यात आले। चेअरमन काय तुझ्या पत्र्याने बदली ना कदर बदली बदली होतो लागत ना। आमची मागणी एवढंच आहे, शेतकऱ्यांना जो त्रास होतोय या पाण्यापासून हा त्रास होऊ नये, त्याच्यामुळे त्यांनी काहीतरी पर्याय व्यवस्था मार्केट कमिटीने चेअरमन साहेबांनी कोणी सर्व मिळून शेतकऱ्यांसाठी या शेडमध्ये जागा करून द्यावी व दुसरी काही मागणी नाही। पाणी पावसामध्ये पाणी माल ओला होतोय ते सांगताय किती माल ओला झाला आम्ही मोजणार नाही। आम्ही करायचं तर काय करायचं? शेतकऱ्यांची मागणी अशी की शेडमध्ये माल कोणाच्या राहतो? शेतकऱ्यांच्या शेडमध्ये माल हा व्यापाऱ्यांना प्लॉट दिलेले आहेत मोजमापासाठी, जागा दिलेली आहे। उद्या मालावर लिलाव होतो आणि जे व्यापाऱ्यांना प्लॉट दिले त्यांना नंबर दिले जातात, माल खाली केला जातो आणि त्या ठिकाणी ती व्यापाऱ्यांचा मोजमाप होतो। आता ढगाळ आणि पावसाळी वातावरण असल्यामुळे आजचा लिलाव जिथून थांबलेला आहे तो लिलाव पूर्ण करण्यासाठी बाजार समिती आता प्रयत्न करते आहे। सर्व व्यापारी आडते आणि जशी जशी जागा आता उपलब्ध होईल त्यानुसार आपण लिलाव पूर्ण करून मोजमाप आजचा करून घेऊ। पण याच्या पुढे जोपर्यंत ढगाळ आणि पावसाळी वातावरण आहे तर पुढील सूचना होईपर्यंत प्रत्येक शेतकरी बांधवाने आपला शेतमाल विक्रीस आणू नये ही बाजार समितीच्या वतीने विनंती करतोय, जेणेकरून आपण बोर्डावरही लिहितोय जेणेकरून आलेल्या शेतकरी बांधवांची पण अडचण होणार नाही आणि इथून मार्केटमधून हळूहळू ज्यांचा माल आज विक्री होईल त्यांचा मालही खाली होऊन जागा मोकळी व्हायला एवढा सहकार्य सर्व शेतकरी आणि शेतमाल विक्रेते बांधवांनी करावं ही विनंती। एमडीटीव्ही साठी नीलज चौधरी, नंदुरबार।